मेंढी आणि लांडगा. एकेकाळी एके ठिकाणी एक खोडकर कोकरू राहत होतं, जे प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या अडचणीत सापडे. अरे देवा, मी तर पूर्णपणे चिखलात माखलोय. आईला तर हे अजिबात आवडणार नाही. त्याच वेळी त्याची आई तिथं आली आणि त्या कोकराकडे रागानं पाहू लागली. तू माझं कधीच ऐकणार नाहीस का? मी सांगितलं होतं उंचावरून उडी मारू नकोस. पण मीही तुला म्हटलं होतं की यात मजा येते, पण तूही माझं काही ऐकतच नाही आई. त्याच्या आईला न राहून हसू आलं आणि तिनं तिच्या पिलाला छातीशी धरलं. चल आता तुला स्वच्छ केलं पाहिजे. त्याच्या आईला ते पिल्लू इतकं प्रिय होतं की ती नेहमी ते सुरक्षित राहावं याची काळजी घ्यायची. त्याची आई त्याला नेहमी बजावून सांगे, सावध राहा, कधीही त्या जंगलात जाऊ नकोस. तिथे जंगली जनावरं राहतात, ते तुला घाबरवतील, खाऊन टाकतील तुला ती कधीतरी. अगं आई, तू उगाच इतकी काळजी करते. पण त्या खोडकर कोकरानं काही ऐकलं नाही. अगदी सहजपणे ते कोकरू त्या जंगलात जाई आणि संध्याकाळ होऊन अंधारू लागेपर्यंत बराच वेळ तिथं खेळत राही. एके दिवशी नेहमीप्रमाणे ते कोकरू जंगलात भटकत खूप आत गेलं. तिथं त्याला एक झरा दिसला. झरा, किती छान. मला तहानच लागली होती. मग त्यानं त्याची तहान भागवण्यासाठी झऱ्याचं पाणी प्यायचं ठरवलं. जेव्हा ते कोकरू झऱ्याचं पाणी पित होतं, तेव्हा एक लांडगा त्याला झाडाआडून पाहत होता. किती गुबगुबीत चवदार कोकरू दिसतंय. आजचा दिवस खूपच चांगला आहे. असा दुष्ट विचार करतच लांडगा त्या कोकराजवळ येऊ लागला. कोकराला त्याचं येणं कळलं नाही, कारण ते पाणी पिण्यात मग्न होतं. आणि ह्या दोघांव्यतिरिक्त त्या कोकराला वाचवण्यासाठी आसपास कोणीही नव्हतं. तुला माहित नाही का की हे जंगल फक्त माझ्यासारख्या जंगली प्राण्यांच्या मालकीचं आहे? तू या झऱ्यातलं पाणी प्यायला इथे का आलाय सांग मला आता. लांडग्याला समोर पाहून त्या कोकराला धक्काच बसला. त्याला माहित होतं की लांडगा हा धोकादायक प्राणी आहे. आईने मला लांडग्यापासून सावध राहायला सांगितलं होतं. मला माहिती आहे, हा मला त्याचं दुपारचं जेवण करणार आहे. हा प्राणी खूप पिसाळलाय. मला या प्राण्यापासून लवकरात लवकर पळायला लागेल. हो, मला क्षमा करा लांडगे महाशय. मी तर एक लहानसा कोकरू आहे, ज्याला काहीच माहित नाही. तू हे पाणी घाण करतो आहेस. आता हे प्रदूषित पाणी मी कसं काय पिणार सांग. मी पुन्हा माफी मागतो, पण तुम्ही तहानलेले राहणार नाही लांडगे माशय. पण तुमच्या बाजूचं पाणी स्वच्छ आहे, कारण हा झरा तुम्ही जिथे उभे आहात तिथपासून ते मी जिथे उभे आहे तिथपर्यंत वाहतो वाशय. कोकराकडून इतकं बुद्धिमान उत्तर आल्यावर लांडगा आश्चर्यचकित झाला. पण तरीही तो त्या कोकराला मारण्याचं कारण शोधत होता. माझ्याशी वाद घालायची हिंमत कशी काय झाली? मला वाटतं तू तेच कोकरू आहेस ज्यानं गेल्या वर्षी मला त्रास दिला होता. गेल्या वर्षी? पण माशय, माझा तर तेव्हा जन्मही झाला नव्हता. कोकराला ही भीती वाटली की लांडगा त्याला मारण्यासाठी कारण शोधतोय. कोकरू आपल्या वागण्या बोलण्याबद्दल सतर्क झाला. अशा तऱ्हेनं दोघंही, कोकरू आणि लांडगा, एकमेकांशी बोलताना सावध राहू लागले. कोकराला काही लाकूड तोड्यांची चाहूल लागली. कोकरू आणि लांडगा जिथं उभे होते तिथंच ते येत होते. कोकरू हुशार होतं. त्यानं विचार केला, जर मी या लांडग्या बरोबर आणखीन थोडा वेळ बोलत राहिलो तर ते लाकूड तोडणारे इथे पोचतील आणि याला पळून लावतील. लांडगे माशय, तुम्ही बरोबर बोलताय. मी पाणी खराब करतोय, पण मला तुम्हाला नाराज नव्हतं करायचं. पण तू मला खूपच नाराज केला आहेस. ओ, मग मला तुम्हाला एक गोष्ट सांगून याची भरपाई करू द्या. गोष्ट? वेळ फुकट जाणार आहे, पण मला त्याची गोष्ट ऐकावी लागेल. मग सावकाश त्याच्या जवळ जाता येईल. तसही या कोकराचा पाठलाग करण्याची आता माझ्यातनं शक्ती आहे ना, इच्छा. एकदा काय झालं,
अशा पद्धतीनं ते कोकरू आणखी काही वेळ बोलत राहिलं. जेव्हा लांडगा बोलू लागला तेव्हा लाकूड तोडणारे तिथे पोहोचले. त्या लोकांनी दोघांनाही पाहिलं. अरे, तो बघा लांडगा! ते नसता उपद्रवच आहेत. आणि मग त्यांनी त्या लांडग्याला पकडलं आणि खूप चोप देऊन सोडून दिलं. कोकरानं सुटकेचा निश्वास टाकला. आज मी मरता मरता वाचलो. तो त्याच्या आईपाशी पळत गेला. त्यानं तिला जंगलात घडलेली लांडग्याची आणि लाकूड तोड्यांची हकीकत सांगितली. आणि मग त्यानं तो कधीही जंगलाकडे हुंदडायला जाणार नाही असं वचन दिलं. त्या लांडग्याला छान अद्दल घडल्यामुळे आईला खूप बरं वाटलं. आणि हो आई, आता मला कळलंय की मी अशा कोणत्याही अनोळखी ठिकाणी जाता कामा नये जिथे जंगली आणि पिसाळलेले प्राणी मला मारायला टपलेले असतात. द वुल्फ अँड द 7 किड्स. कोणे एकेकाळी धुरकट जंगलापाशी एक बकरी तिच्या 7 बछड्यांसोबत राहत होती. एकदा बकऱ्यांमध्ये मारामारीची स्पर्धा होते. धुरकट जंगलातील बकऱ्या स्पर्धेसाठी येतात. आणि ग्रँड बुलीने लढा जिंकली आहे. इथे कोणी आहे का जो ग्रँड बुलीला आव्हान करेल? आणि इथे येत आहे आव्हान करणारी मोठ्या शिंगाची स्त्री महान मार्था. डोके जोडा. 1 2 3 फाईट. दोन्ही बकऱ्या पूर्ण ताकदीने जोर देऊ लागल्या. ग्रँड बुली आई बकरीवर स्वार झाली. ती रिंगणाबाहेर जाणारच होती. कम ऑन आई, कम ऑन. आता त्याला दाखव आईची ताकद. तिच्या मुलाच्या प्रोत्साहनाने आई मोठ्या बोकडाला एकदाच ढकलते आणि त्याला रिंगणाच्या बाहेर फेकते. आणि मार्थाने शर्यत जिंकली आहे. सगळे बछडे आई भोवती गोळा होतात आणि तिला मिठी मारतात. आई, तू त्याला दाखवून दिलंस. हुर्रे! धूर्त लांडगा गर्दीत लपून त्यांना पाहत असतो. कितीतरी पिल्ल, खूपच जेवण. चला मुलांनो, मला बाजारात जाऊन किराणा माल आणायचा आहे. आई तिथून आपल्या बछड्यांसोबत निघते. लांडगा ते कुटुंब कुठे राहतं हे पाहण्यासाठी त्यांचा पाठलाग करण्याचं ठरवतो. चालत असताना आईला संशय येतो आणि मागे वळते, पण तिथे कोणीच दिसत नाही. मग ती लांडग्याची पावलं पाहते. हा धुर्त लांडगा एक दिवस मी याला धडा शिकवणार आहे. बछड्यांना घरी सोडून आईला पुन्हा खरेदीसाठी जायचं असतं. मी आता बाजारात चाललीये. तुम्ही कुणासाठीच दार उघडायचं नाही. विसरू नका, इथे एक दुष्ट लांडगा गिरट्या घालतोय. तो काळा आहे, भयानक पंजाचा आणि घाणेरड्या आवाजाचा. जर कोणी दार ठोठावले तर दार घट्ट लावून घ्या. बाय, काळजी घ्या. बाय बाय. आई बकरी बाजारात जाते आणि लांडगा तिला झाडाच्या मागून पाहतो. काळजी करू नकोस आई बकरी, तू बाजारात जा. मी माझं स्वप्नातलं अन्न खाईन तुझ्या मुलांना इजा न करता सरळ माझ्या पोटात. मग लपत छपत लांडगा घाईघाईने बकरीच्या घरापाशी जातो. तिथे तो आपला आवाज बदलतो. दार उघडा मुलांनो, मी परत आले आहे. बछडे एकमेकांकडे पाहतात, परंतु ते दरवाजा उघडत नाहीत. दार उघडा, मी आई आहे. मी आत्ताच बाजारातून आली आहे. दार उघडा. जेव्हा ते काकुळतीचा आवाज ऐकतात
तेव्हा त्यांना त्यांच्या आईची ताकीद आठवते. आम्हाला माहितीये तू कोण आहेस. तू लांडगा आहेस. आमच्या आईचा गोड सौम्य आवाज आहे. खोल घाणेरडा तुझ्यासारखा नाही. तेव्हा निघून जा. आम्ही तुझ्यासाठी कधीच दार उघडणार नाही. लांडगा द्वेषाने दारावर धडका मारतो. बछडे भीतीने थरथरत त्याला घरात घ्यायला नकार देतात. मग लांडग्याला एक युक्ती सुचते. तो वेगाने बेकरीत जातो आणि मधाने उघळणारा एक मोठा केक घेतो. त्यामुळे त्याचा आवाज गोड होईल असं त्याला वाटतं. आता मी बकरी आईसारखा बोलू शकेन. पुन्हा पुन्हा तो बकरी आईसारखा आवाज काढण्याचा सराव करतो. मी आले मुलांनो, मी आले. पुन्हा तो घाईने घराकडे बछड्यांकडे जातो आणि दार ठोठावतो. दार उघडा. आताच मी त्या मूर्ख लांडग्याला पाहिलाय नदीपाशी एक मासा खाताना. बछडे एकमेकांकडे पाहतात पण ते दार उघडत नाहीत. लवकर उघडा, दार उघडा. ह्यावेळी मुलांना संशय येतो. आवाज काहीसा आईसारखा येतो आणि ते दार उघडणारच असतात. एवढ्यात दुसऱ्या मोठ्या बछड्याला दाराच्या फटीतून काहीतरी चमत्कारिक दिसतं. थांब. तू आमची आई नाहीस. तिची भयानक काळी पावलं नाहीयेत. दूर हो दुष्ट लांडग्या. आणि पुन्हा एकदा त्याच्या सगळ्या कठीण परिश्रमानंतरही लांडग्यासाठी ते दार बंदच राहतं. आता लांडगा जमिनीपासून थोडी उंच असणाऱ्या खिडकीतून घरात शिरण्याचा प्रयत्न करतो. घरात शिरण्यासाठी लांडगा हळूहळू विटा रचतो. अखेर तो खिडकीजवळ पोहोचतो आणि खिडकीतून आत पाहतो. हे मूर्ख बकरीच्या वेड्या मुलांनो, आता मी तुम्हाला ठार मारेन एका मागोमागे. ए वेड्या लांडग्या, तुला वाटतंय की तू खूप हुशार आहेस. पण आता पहा काय होतं. मुलं लांडग्याच्या दिशेने भांडी फेकू लागतात. लांडग्याच्या डोक्याला मार लागतो आणि तो घसरून पडतो. प्रत्येक प्रयत्न फसल्यामुळे लांडग्याची बुद्धी काम करेनाशी होते. तेव्हा तो एक मोठा झाडाचा उंडका घेतो आणि दारावर धडका मारू लागतो. यावेळी मी लांडगा आहे, तुमची आई नाही. चालता हो तू इथून. आता मी दार तोडून टाकेन आणि तुमचं आयुष्य संपेल मग. सगळे मुलं एकत्र येतात आणि दार आतून ढकलून उभी राहतात. 4-5 वेळा प्रयत्न केल्यानंतर लाकडाचा उंडका तुटतो, परंतु दार मात्र तसंच राहतं. थोडा नीट विचार केल्यानंतर लांडगा गिरणीकडे पळत जातो आणि त्याला पिठाचं पोतं सापडतं. तो त्याचे पायाचे पंजे पूर्णपणे पांढरे होईपर्यंत त्यात खुपसतो. लांडगा पुन्हा बकरीच्या घराकडे पळतो आणि दार ठोठावतो. बाळांनो, दार उघडा. या खेपेस बछडे एकमेकांकडे पाहतात, परंतु दरवाजा उघडत नाही. ओ, तुम्हाला असं वाटतंय की मी लांडगा आहे? मी तर तुमची आई आहे. बाजारातून तुमच्यासाठी खास भेटही आणली. या मुलांना दार उघडा पाहू. आवाज आईसारखा वाटतो म्हणून सगळ्यात लहान बछडा दाराच्या फटीतून डोकावून पाहतो. तिचे पाय पांढरे आहेत. ही आपली आईचे. चला उघडूया दार. बछड्यांची आता खात्री पटते आणि ते दार उघडतात. आणि ते काय पाहतात? भयानक गुरगुरणारा टोकदार सुळ्यांचा एक प्रचंड मोठा जबडा. आता तुम्ही सगळे लवकरच माझ्या पोटात जाणार आहात. रडू नका माझ्या चविष्ट बाळांनो. बछडे भीतीने इकडे तिकडे पळतात. एक टेबलाखाली जातो तर दुसरा पलंगाखाली सरकतो. एक बछडा कपाटात लपतो तर एक अवनमध्ये लपण्याचा प्रयत्न करतो. एक बछडा पिंपात आकसून घेतो तर सगळ्यात लहान आजोबांच्या घड्याळात लपतो. तुम्हाला मी खाण्यापूर्वी लपाछपीचा खेळ खेळायचाय का? लांडगा सगळ्या बछड्यांना एका मागोमाग एक लपलेल्या ठिकाणापासून बाहेर खेचून काढतो. प्रत्येक बछड्याला तो सरळ गिळून टाकतो. फक्त एकटा सगळ्यात छोटा बछडा वाचतो. लांडगा कल्पनाही करू शकत नाही की लहान बछडा आजोबांच्या घड्याळातील छोट्याशा जागेत लपला असेल. काय मस्त जेवण झालंय आज. कवळी कवळी पिल्ल. मग लांडगा ताबडतोब घर सोडतो, कारण आई परत येण्याची वेळ झालेली असते.
लवकरच बकरी आई बाजारातून परत येते. दुरूनच तिच्या लक्षात येतं की दार अर्धवट उघडं आहे. ती पळत घर गाठते. ज्याची तिला भीती वाटत असते तेच घडलेलं असतं. काचेची भांडी फुटलेली असतात, कपडे फाटलेले असतात, पूर्ण घर अस्ताव्यस्त झालेलं असतं आणि तिथे बछड्यांचं कसलंही चिन्ह नसतं. आई खुर्चीत कोसळते आणि हुंदके देऊ लागते. तिच्या हुंदक्यांच्या आवाजाने आजोबांच्या घड्याळाचं दार हेलकावत उघडतं आणि छोटा बछडा बाहेर येतो. आई तिच्या लहान बछड्याला मांडीवर घेते आणि रडू लागते. अरे देवा, हे काय झाले? तुझे बाकीचे भावंड कुठे आहेत? तो खूप भयानक होता. तो लांडगा आला आणि त्याने माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना खाऊन टाकलं. आई, पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना की दार उघडू नका आणि लांडगा आहे की नाही याची खात्री करा. तो बछडा पूर्ण कहाणी सांगतो आणि लांडग्याच्या वाईट युक्त्यांचीही माहिती देतो. रडू नको माझ्या बाळा. लांडग्या, तू माझ्या निष्पाप मुलांना त्रास दिलास. आता मी वाईट लांडग्याची कहाणी संपवेन. चल आता आपण त्या लांडग्याला शोधूयात. बकरी आई आणि छोटा बछडा लांडग्याला शोधण्यासाठी घर सोडतात. बकरी आईला एक घरघरणारा आवाज ऐकू येतो. कोणीतरी जोर जोरात घोरत असतं. तो असतो अधाशी लांडगा. त्याला मुलांची मेजवानी खूपच जास्त होते आणि तो गाढ झोपी जातो, सगळ्या जगाला विसरून. क्षणातच बकरी आईला एक कल्पना सुचते. बकरी आई सुई दोरा आणि कात्र्यांची एक जोडी आणते. त्यांच्या मदतीने ती पटकन लांडग्याचं पोट फाडते. तिच्या अपेक्षेप्रमाणेच त्या क्रूर अधाशाने प्रत्येक बछडा पूर्णपणे गिळला होता. आपल्या इतर भावंडांना पाहताच छोटा बछडा आनंदाने उड्या मारू लागतो. अरे तू जरा शांत राहा, नाहीतर तू लांडग्याला जाग करशील. एका मागोमाग एक सगळे बछडे लांडग्याच्या पोटातून बाहेर उडी मारतात. लवकर लवकर, आवाज नको. तो जागा होण्याआधी आपण दूर जायला हवं. शेवटी सगळे बछडे सुरक्षित बाहेर पडतात. ठीक आहे, आता मी हे शिवून टाकते. थांब, मला थोडेसे दगड भरू दे त्यात. आणि मग ते लांडग्याचं पोट दगडांनी भरतात आणि पुन्हा शिवून टाकतात. नंतर जोराच्या तहानेमुळे लांडगा जागा होतो. त्याला पोट खूप जड वाटू लागतं. ही मुलं पचायला वेळ घेत आहेत. मला तर तहान लागली आता. लांडगा नदीकडे चालू लागतो. त्याची पावलं खूप जड झाली आहेत असं त्याला वाटू लागतं. माझं पोट किती जड वाटतंय. मला खूपच तहान लागली आहे. पण जेव्हा तो पाणी पिण्यासाठी नदीजवळ जातो तेव्हा त्याचं पोट एका बाजूला कलंट आणि तो पाण्यात पडतो. बकरी आई आणि बछडे पाण्याजवळ येतात. लांडगा पोहण्याचा प्रयत्न करतो पोटातील दगडांसोबत, पण तो खाली खाली बुडू लागतो. सगळे बछडे आणि बकरी आई त्याला पाहून हसू लागतात. अशा रीतीने क्रूर लांडग्याचा अंत होतो आणि बछडे आईसोबत आनंदाने घरी परततात.